नमस्कार. नागपंचमी विशेष कोकणातील पारंपरिक खांडोळी बनवण्यासाठी 1 वाटी धुतलेले बासमती तांदूळ चालू बंद करत रवाळ मिक्सरला फिरवून पिठाच्या चाळणीने चाळून घेतले. सोबतच खोबरंसुद्धा फिरवून घेतलं. एका पातेल्यात 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी आणि गूळ घालून पातेले गॅसवर ठेवले. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर एक जाड तळाची कढई घेऊन 2 चमचे तूप घातले. तांदळाचा रवा घालून 10 ते 12 मिनिटे किंवा हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. वितळलेला गूळ गाळणीने गाळून घालायचा. खोबरं घालायचं आणि मिक्स करून झाकण ठेवून अधूनमधून ढवळत 5 मिनिटे शिजून घ्यायचे. 5 मिनिटांनी झाकण काढून परत एकदा मिक्स करून 1 चमचा सुंठ जायफळ पूड घालायची. परत एकदा मिक्स करून मिनिटभर झाकण काढून पूर्ण मिश्रण सुकवून घ्यायचे. मिश्रण सुकल्यावर तूप लावलेल्या ताटात काढून वाटीने एकसारखे करून घ्यायचे. वरून काजू आणि ओलं खोबरं घालायचं. 10 मिनिटांनंतर थंड करून वड्या कापायच्या. पूर्ण गार झाल्यावर अर्ध्या ते पाऊण तासानंतर वड्या काढून घ्यायच्या. मस्त अशी खांडोळी तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.